भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नाशिक रोड परिसरामध्ये अगदी उत्साहात साजरी करण्यात आली. विविध मंडळांचे चित्ररथ आणि जयंती समितीचा देखावा पाहण्यासाठी सायंकाळी मोठी गर्दी झाली होती. निळे ध्वज, निळे फेटे, निळे कमान यामुळे परिसरात निळी लाट आल्याचं दृश्य पाहावयास मिळालं. निळे ध्वज घेऊन दुचाकी रॅलीने तरुण पुतळा परिसरामध्ये येत होते. नाशिक रोडच्या आंबेडकर पुतळा येथे पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यासाठी मध्यरात्रीपासूनच आंबेडकर अनुयायी कुटुंबासह तर मंडळाचे कार्यकर्ते ढोलताशांच्या गजरात मिरवणुकीने निळे ध्वज फडकावत होते. जयंतीनिमित्ताने व्यासपीठ उभारून रोषणाई करत भीमगीते लावण्यात आली होती. ते बौद्ध महासभेतर्फे आंबेडकर पुतळा येथे मध्यरात्री बुद्धवंदना करण्यात आली आणि त्यानंतर सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष पाटील आणि दुसऱ्या समितीचे अध्यक्ष अनिता जगताप यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. पालकमंत्री छगन भुजबळ, आमदार सरोज आहिरे यांनी देखील पुष्पहार अर्पण केला. सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे प्रमुख भारत निकम, संजय भालेराव, समीर शेख, दिलीप दासवानी, सनी वाघ, विशाल गुंजाळ, सुनील कांबळे, संजय पगारे, अतुल भाऊसर, अरुण वाघमारे, मनोज रोकडे, दिनेश उगडे, पवन पगारे आदी याप्रसंगी हजर होते. न्यूज रिपोर्टर मनीष सरवतकर, एस9 मीडिया, नाशिक.